In today's lecture, we have to discuss the practical on measures of dispersion. फर्स्ट आपण काय पाहिलं होतं तर मेजर ऑफ डिस्पर्शनची डेफिनेशन. डिस्पर्शन मीन्स स्कॅटरनेस ऑफ द ऑब्झर्वेशन. म्हणजे काय केलं जातं तर डिस्पर्शनला वेगवेगळ्या पार्ट मध्ये काय केलं जातं तर डिवाइड केलं जाते. म्हणजे जे ऑब्झर्वेशन तुम्हाला दिलेले आहेत डेव्हिएशन, क्वार्टाइल डिव्हिजन किंवा स्टँडर्ड डेव्हिएशन त्याला काय केलं जातं तर डिवाइड केलं जातं किंवा ब्रेक केलं जातं. स्कॅटरनेस याचा अर्थ ब्रेक करणे. तर त्याच्यानंतर काय पाहिले आपण त्याचे टाइप्स कोणते कोणते रेंज, मीन डेव्हिएशन, क्वार्टाइल डेव्हिएशन आणि स्टँडर्ड डेव्हिएशन. त्याचे रिलेटिव्ह मेजर्स म्हणजे काय तर रेंज पाहिलं तर रेंजच्या रिलेटिव्ह मेजर काय पाहिलं आपण कोएफिशियंट ऑफ रेंज. मीन डेव्हिएशनच्या रिलेटिव्ह मेजर काय पाहिलं आपण कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन. क्वार्टाइल डेव्हिएशनच्या रिलेटिव्ह मेजर काय पाहिलं आपण कोएफिशियंट ऑफ क्वार्टाइल डेव्हिएशन. आणि स्टँडर्ड डेव्हिएशनच्या रिलेटिव्ह मेजर काय पाहिलं आपण तर कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन. नंतर काय पाहिलं तर कॅरेक्टरिस्टिक ऑर प्रॉपर्टीज ऑफ एन आयडियल मेजर ऑफ एन डिस्पर्शन. इट शुड बी इझी टू अंडरस्टँड. म्हणजे आतापर्यंत आपण बघितले रेंज, मीन डेव्हिएशन, क्वार्टाइल डेव्हिएशन आणि स्टँडर्ड डेव्हिएशन सगळे काय आहेत तर इझी टू अंडरस्टँड. Second, it should be easy to calculate. It is easily defined. It is not affected by extreme values. And it should not be affected by extreme values. And last, it should be based on all observation. म्हणजे प्रत्येक टाइप दिलेला आहे मेजर ऑफ डिस्पर्शनचा किंवा रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन तो कशावरती डिपेंड आहे तर पूर्ण ऑब्झर्वेशन वरती डिपेंड आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट काय पाहिलं आपण रेंज. रेंज इज डिफाइंड ॲज द डिफरन्स बिटवीन द लार्जेस्ट अँड स्मॉलेस्ट व्हॅल्यू इन द डेटा सेट. रेंज म्हणजे काय पाहिलं आपण तर डिफरन्स बिटवीन कशाचा डिफरन्स तर लार्जेस्ट व्हॅल्यू अँड स्मॉलेस्ट व्हॅल्यू त्यांचा डिफरन्स. म्हणजे रेंज इज इक्वल टू लार्जेस्ट व्हॅल्यू मायनस स्मॉलेस्ट व्हॅल्यू. तर फर्स्ट त्याच्यामध्ये रेंज ऑफ रॉ डेटा. द डिफरन्स बिटवीन लार्जेस्ट व्हॅल्यू ऑफ डेटा सेट अँड स्मॉलेस्ट व्हॅल्यू इन द डेटा सेट. रॉ डेटामध्ये काय दिलेलं असेल तुम्हाला ऑब्झर्वेशन दिलेले असतील त्याच्यामधलं हायेस्ट ऑब्झर्वेशन पाहायचं आणि स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन म्हणजे लार्जेस्ट व्हॅल्यू मायनस स्मॉलेस्ट व्हॅल्यू इन द डेटा सेट. त्यांचं काय करायचं तुम्हाला डिफरन्स. जो डिफरन्स मिळेल तोच म्हणजे काय असणार आहे तर रेंज असणार आहे. नेक्स्ट रेंज फॉर ग्रुप डेटा. ग्रुप डेटामध्ये एकच मेथड आहे म्हणजे एक तर तुम्हाला क्लासेस दिलेले असणार आहेत. द डिफरन्स बिटवीन अप्पर क्लास लिमिट ऑफ हायेस्ट क्लास अँड द लोअर क्लास लिमिट ऑफ लोएस्ट क्लास. म्हणजे जो हायेस्ट क्लास असेल त्याचं काय घ्यायचंय अप्पर क्लास लिमिट आणि जर लोअर क्लास असेल त्याचं काय घ्यायचंय लोअर क्लास लिमिट आणि त्यांचं काय करायचंय तर डिफरन्स फाइंड आउट करायचे. त्याच्यानंतर काय पाहिले आपण मेरिट्स. ते काय आहेत इट इज easy to calculate. It is easy to understand. It is mostly used in weather forecasting, quality control. म्हणजे काय तर आपल्याला हवामानाचा अंदाज कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला रेंजचा यूज होतो. म्हणजे कोणत्याही दोन सिटीचं सपोज आपल्याला काय करायचंय वेदर फोरकास्टिंग फाइंड करायचे तर आपण काय करणार त्यांचा डिफरन्स फाइंड करणार आणि किती वेदर आहे ते आपण सांगू शकतो. त्याच्यासाठी कशाचा यूज होतो तर रेंजचा यूज होतो. नेक्स्ट काय पाहिले आपण डिमेरिट्स किंवा लिमिटेशन्स. फर्स्ट इट इज टू मच अफेक्टेड बाय एक्स्ट्रीम व्हॅल्यूज. नेक्स्ट इट इज बेस्ड ऑन ओनली टू एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन. टू एक्स्ट्रीम ऑब्झर्वेशन. एक्स्ट्रीमचा अर्थ काय होतो एक तर स्मॉलेस्ट किंवा एक तर लार्जेस्ट म्हणजे दोन व्हॅल्यू असणार आहे. त्याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी इट इज बेस्ड ऑन ओनली टू ऑब्झर्वेशन म्हणजे दोनच ऑब्झर्वेशन वरती रेंज काय आहे तर डिपेंड आहे. म्हणजे एक तर हायेस्ट व्हॅल्यू लागते आपल्याला डेटा सेट मधली किंवा काय लागते स्मॉलेस्ट व्हॅल्यू लागते डेटा सेट मधली. थर्ड इट इज नॉट कॅपेबल ऑर सुटेबल फॉर मॅथमॅटिकल ट्रीटमेंट. नेक्स्ट काय पाहिलं कोएफिशियंट ऑफ रेंज. द रिलेटिव्ह मेजर ऑफ रेंज इज अ कोएफिशियंट ऑफ रेंज अँड इट इज डिफाइंड एज कोएफिशियंट ऑफ रेंज इज इक्वल टू एल मायनस एस अपॉन एल प्लस एस. म्हणजे रेंजचा रिलेटिव्ह मेजर असेल त्याला काय म्हणणार आहे आपण कोएफिशियंट ऑफ रेंज. Then second point quartile division. Quartile division is defined as half of the distance between Q1 and Q3. काय तर क्वार्टाइल मध्ये आपण काय पाहिलं होतं Q1, Q2 आणि Q3. पण Q2 हा काय आहे तर त्याचा मिड पॉइंट आहे म्हणजे तो मीडियन आहे. म्हणजे क्वार्टाइल्स कोणते आहेत तर Q1 आणि Q3.
तर क्वार्टर म्हणजे काय, तर हाफ ऑफ द डिस्टन्स बिटवीन Q1 अँड Q3. म्हणजे Q1 आणि Q3 मधला काय आहे, हाफ ऑफ द डिस्टन्स आहे. हाफ ऑफ द डिस्टन्स डिवाइड बाय 2. म्हणजे क्वार्टाईल डेव्हिएशन इज इक्वल टू Q3 मायनस Q1 डिवाइडेड बाय 2. त्याच्यामध्ये फर्स्ट क्वार्टाईल डेव्हिएशन फॉर रॉ डेटा. क्वार्टाईल डेव्हिएशन आपण युनिट नंबर 2 मध्ये पाहिलं होतं. सॉरी, क्वार्टाईल फक्त आपण शिकलो होतो. Q1, Q2 आणि Q3 हे फक्त क्वार्टाईल शिकलोय. आणि ह्या युनिट मध्ये काय शिकणार आहोत आपण, तर क्वार्टाईल डेव्हिएशन. फर्स्ट काय पाहिलं आपण, अरेंज द डेटा इन असेंडिंग ऑर्डर. म्हणजे जो डेटा दिला असेल रॉ डेटा तो पहिला काय करायचंय, असेंडिंग ऑर्डरनी अरेंज करून घ्यायचे. तर Q1 म्हणजे काय आहे, तर साईज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. तर फोर्थ का लिहिलं, तर क्वार्टाईल काय होतं, तर 4 इक्वल पार्ट्स मध्ये तो काय होतो, डिवाइडेड बाय 4. आणि Q3 म्हणजे काय, तर साईज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. 3 इंटू ब्रॅकेट का, तर क्वार्टाईल Q3. क्वार्टाईल काय आहे, Q3. सफिक्सला काय 3 म्हणजे थर्ड क्वार्टाईल तुम्हाला हा फाइंड करायचे. जर फर्स्ट क्वार्टाईल असेल तर फक्त काय येणार आहे, 1 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. आणि हा थर्ड क्वार्टाईल आहे म्हणून काय लिहिलं तिथं 3. जर सेकंड क्वार्टाईल असेल म्हणजे काय, तर मीडियन, तर तो काय येणार, Q2 इज इक्वल टू साईज ऑफ 2 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. पण 4 ने 2 ला काय होणार, तिथं डिवाइड होणार म्हणून फक्त काय राहणार आहे, साईज ऑफ n+1 डिवाइडेड बाय टूथ ऑब्झर्वेशन. मग हे म्हणजे काय, डिवाइड बाय 2 म्हणजे मीडियन. कारण मीडियन काय करतो, तर 2 पार्ट्स मध्ये डिवाइड करतो. तर क्वार्टाईल डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय होता, तर Q3 मायनस Q1 डिवाइडेड बाय 2. म्हणजे पहिले तुम्हाला काय फाइंड करावं लागेल, तर Q1 फाइंड करावं लागेल, त्याच्यानंतर Q3 आणि त्यांचा हाफ ऑफ द डिस्टन्स बिटवीन Q1 अँड Q3. म्हणजे काय मिळेल तुम्हाला, तर क्वार्टाईल डेव्हिएशन. नेक्स्ट, क्वार्टाईल डेव्हिएशन फॉर अनग्रुप्ड डेटा. If let x1, x2 up to son xn are n observations and f1, f2 up to son fn be their corresponding frequencies. With their corresponding frequencies, then n is equal to summation of fi is equal to total frequencies. Ungrouped data मध्ये काय दिलेलं असेल तुम्हाला, तर ऑब्झर्वेशन आणि त्याच्या करस्पॉन्डिंग काय असतील, फ्रिक्वेन्सीज असतील. आता क्वार्टाईल डेव्हिएशन तुम्हाला फाइंड करायचे. त्याच्यामध्ये पहिलं काय बघायला पाहिजे, n जर ऑड असेल तर Q1 काय येणार, साईज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. ऑड का, n ऑड असेल तर हा फॉर्म्युला काय यूज करायचा, n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. तर ऑड असेल तर 1 ऍड केल्यानंतर तो काय होणार आहे, इवन, आणि त्याला 4 ने काय करायचंय, परत डिवाइड करायचंय. आणि Q3 काय येणार आहे, तर साईज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. आणि जर n हा इवन असेल तर Q1 काय येणार आहे, साईज ऑफ n बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. आणि Q3 काय येणार आहे, साईज ऑफ 3n बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. सेकंड पॉईंट काय आहे, वी हॅव टू प्रिपेअर द टेबल कंटेनिंग अ कॉलम ऑफ कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल काय करायचं, इथं प्रिपेअर करायचंय. आणि मग जिथं n इवन किंवा n ऑड असेल तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन चेक करायची तिथं. आणि कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी टेबल मध्ये काय करायचं, कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी इक्वल टू ग्रेटर दॅन पाहिजे. त्याच्या करस्पॉन्डिंग जो एक काय असेल तो म्हणजे काय असणार आहे, इथं क्वार्टाईल असणार आहे. मग तो फर्स्ट क्वार्टाईल असेल किंवा थर्ड क्वार्टाईल असेल. आणि थर्ड पॉईंट, द व्हॅल्यू ऑफ एक्स इज दॅट द क्वार्टाईल ऑफ करस्पॉन्डिंग कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. म्हणजे द व्हॅल्यू ऑफ एक्स असेल तोच म्हणजे काय असणार आहे, क्वार्टाईल करस्पॉन्डिंग टू कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. म्हणजे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीच्या करस्पॉन्डिंग जो एक्स असेल तोच म्हणजे काय असणार आहे, तर क्वार्टाईल असणार आहे. देन थर्ड, quartile for grouped data. Let x1, x2 up to son xn are the mid values of the classes and f1, f2 up to son fn with their corresponding frequencies. Step 1, to find cumulative frequency. पहिली काय फाइंड करायचे तुम्हाला, तर cumulative frequency. कारण हा डेटा काय दिलाय, ग्रुप्ड डेटा दिलेला आहे. म्हणजे क्लासेस आणि फ्रिक्वेन्सी दिलेल्या आहेत. क्लासेस वरून तुम्ही काय फाइंड करायचे, तर मिड व्हॅल्यू फाइंड करायचे. आणि त्याच्यानंतर काय प्रिपेअर करायचे, तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल तुम्हाला प्रिपेअर करायचे. Q1 is the last interval corresponding to the value of the cumulative frequency just greater than or equal to n by 4. म्हणजे just greater than or equal to n by 4 व्हॅल्यू चेक करायची Q1. त्याच्या करस्पॉन्डिंग जो क्लास इंटरवल असेल तो काय असेल, तर फर्स्ट क्वार्टाईल क्लास. कारण इथं फाइंड काय करतो आपण, Q1.
आणि Q1 चा फॉर्म्युला काय आहे? Q1 इज इक्वल टू L1 प्लस N/4 मायनस M1 डिवाइडेड बाय F1 इंटू C1 where L1 is equal to lower limit, M1 is equal to cumulative frequency, C1 class width, F1 frequency. Then third point, Q3 class is the class interval corresponding to the value of the cumulative frequency just greater than or equal to 3n/4. फर्स्ट क्वार्टर मध्ये काय चेक करायचं? 4. क्वार्टर मध्ये काय चेक करायचंय? तर 3n/4. कारण थर्ड क्वार्टर आहे म्हणून 3n डिवाइडेड बाय 4 घ्यायचे. मग Q3 चा फॉर्म्युला काय आहे? L3 प्लस n 3n/4 minus M3 divided by F3 into 3 where 3 is equal to lower limit, M3 is equal to frequency. F3 is equal to frequency. C3 म्हणजे काय येणार तर क्लास विड्थ. Next, coefficient of quartile deviation. The relative measure of quartile deviation is the coefficient of quartile deviation. म्हणजे quartile deviation जो relative measure त्याला काय म्हणणार आहे आपण? coefficient of quartile deviation. तर coefficient of quartile deviation फॉर्म्युला काय? Q3 minus Q1 divided by Q3 plus Q1. coefficient of range तो काय आहे? L minus S upon L plus S. coefficient of quartile deviation तो काय आहे? Q3 minus Q1 divided by Q3 plus Q1.
Mean deviation. It is defined as the arithmetic mean of the absolute deviation of the individual value from a measure of central tendency of the data set. त्याच्यामध्ये first mean deviation for raw data. Let x1, x2 up to son xn are n variables. Then mean deviation about mean. Mean about mean तर काय येणार? इथं मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सीचे दोन टाईप घेणार आहे आपण मीन डेव्हिएशन मध्ये. कोणते कोणते तर मीन आणि मेडियन. तर मीन डेव्हिएशन अबाउट मीन समेशन मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवाइडेड बाय n, where x bar is equal to arithmetic mean. n means total number of observation. आणि mean deviation about median असेल तर काय येणार? Summation mod xi minus me divided by n. n means total number of observation आणि me means median. Next, mean deviation for ungrouped distribution. Let x1, x2 up to son xn are n variables and f1, f2 up to son fn with their corresponding फ्रिक्वेन्सीज. इथं काय असेल अनग्रुप्ड डेटामध्ये तुम्हाला x1, x2 up to son xn हे व्हेरिएबल्स म्हणजे ऑब्झर्वेशन दिलेले असतील. त्याच्या करस्पॉन्डिंग काय असतील फ्रिक्वेन्सीज कोणत्या तरी f1, f2 up to son fn. देन फर्स्ट मीन डेव्हिएशन अबाउट मीन जर असेल तर काय येणार समेशन fi मॉड xi मायनस x बार डिवाइडेड बाय समेशन ऑफ fi. तर एक्स बार म्हणजेच काय असणार आहे तर अरिथमेटिक मीन. पण एक्स बार कसा फाइंड करणार आहे अनग्रुप्ड डिस्ट्रीब्युशन मध्ये तर एक्स बार इज इक्वल टू समेशन ऑफ fi इंटू xi डिवाइडेड बाय समेशन ऑफ fi. समेशन ऑफ fi म्हणजेच काय येणार आहे तर फ्रिक्वेन्सीची सम म्हणजे टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन असणार आहे ती किंवा टोटल फ्रिक्वेन्सी. आणि सेकंड काय तर मीन डेव्हिएशन अबाउट मेडियन समेशन ऑफ fi मॉड xi मायनस me डिवाइडेड बाय समेशन ऑफ fi, where n is equal to summation of fi is equal to total frequency and me means median of m observation. Third, mean deviation for ungrouped or continuous frequency distribution. Let x1, x2 up to son xn are the mid values of the classes and f1 xn with their corresponding frequency. इथं काय दिलेलं असेल क्लासेस दिलेले असतील आणि तुम्ही काय फाइंड आउट करायचे तर मिड व्हॅल्यूज. त्याला डिनोट कशाने करणार x1, x2 up to son xn आणि f1, f2 up to son fn ह्या काय असतील करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज असतील. देन फर्स्ट मीन डेव्हिएशन अबाउट मीन is equal to summation of fi mod xi minus x bar divided by summation of fi. Summation of fi means total frequencies, total number of observation. And x bar means arithmetic mean. Mean कसा फाइंड करणार आहे तर x bar is equal to summation of fi into xi divided by summation of fi. Then second mean deviation about median. तो कसा फाइंड करायचा तर summation of fi mod xi minus me divided by summation of fi. समेशन ऑफ fi म्हणजेच काय तर टोटल फ्रिक्वेन्सी आणि म्हणजे ऑब्झर्वेशन. नेक्स्ट कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन. मीन डेव्हिएशनच्या रिलेटिव्ह मेजर असेल त्याला काय म्हणणार आहे आपण कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन. पण इथं काय मीन डेव्हिएशन मध्ये दोन टाइप कोणते कोणते तर मीन आणि मेडियन आहे. द रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन करस्पॉन्डिंग टू मीन डेव्हिएशन इज कॉल्ड एज मीन डेव्हिएशन. कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट मीन और मेडियन. काही वेळेस तुम्हाला मीन देतील काही वेळेस तुम्हाला मेडियन देतील. सपोज जर मीन दिला तर फॉर्म्युला काय येणार मीन डेव्हिएशन अबाउट मीन डिवाइडेड बाय मीन. जर अबाउट मेडियन दिला तर काय फाइंड करणार आहे मीन डेव्हिएशन अबाउट मेडियन डिवाइडेड बाय मेडियन.
लास्ट वन आहे काय स्टँडर्ड डेव्हिएशन इट इज डिफाइंड ॲज द पॉझिटिव्ह स्क्वेअर रूट ऑफ द मीन of the squares of the deviation from the mean. It is defined as Greek letter sigma. The standard deviation concept was developed by Carl Pearson. The scientist Carl Pearson. Standard deviation concept was developed by Carl Pearson. First, standard deviation of raw data. If x1, x2 up to son xn are n variables, then by definition, standard deviation sigma. काय करायचंय तर सिग्मा ते काय ग्रीक लेटर स्क्वेअर रूट ऑफ समेशन एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय एन वेअर एक्स बार इज द अरिथमेटिक मीन मीन कसं फाइंड करायचं समेशन ऑफ एक्स आय डिवायडेड बाय एन और काय सिग्मा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ समेशन स्क्वेअर डिवायडेड बाय एन मायनस एक्स बार तुम्हाला एक्स बार summation of a divided by n. So x सबस्टिट्यूट करायचं तो जी सेकंड मेथड आहे ती एक्झाम्पल साठी इझी मेथड आहे. Division of ungrouped distribution. If x1, x2, so on xn are n1, f2 up to so on fn with their corresponding frequencies, then standard deviation sigma is equal to square root of summation fi into bracket xi minus x bar bracket square divided by summation of fi or sigma is equal to square root of summation fi into xi square divided by n minus x bar square. इथं पण जी सेकंड मेथड आहे ती इझी आहे कारण x bar means arithmetic mean कसं फाइंड आउट करायचे तर summation of fi into xi divided by summation of fi. फक्त काय करावं लागेल तुम्हाला xi चा टेबल दिलेला आहे fi चा दिलाय xi चा एकदा स्क्वेअर करायचा xi चा स्क्वेअर केलाय त्याला fi ने मल्टिप्लाय करायचा म्हणजे काय मिळेल fi into xi स्क्वेअर इथपर्यंतच फाइंड आउट करायचे. आणि थर्ड स्टँडर्ड डेविएशन ऑफ ग्रुप्ड डिस्ट्रीब्यूशन if x1 x2 up to son xn are the mean values of the n variables and f1 f2 up to son fn with their corresponding frequencies, then standard deviation is equal to sigma is equal to square root of summation fi into bracket xi minus x bar bracket square divided by summation of fi or sigma is equal to square root of summation fi into xi square divided by n minus x bar square. इथं पण काय आहे फक्त xi तुम्हाला एक्स्ट्रा फाइंड आउट करावं लागेल कारण ग्रुप्ड डिस्ट्रीब्यूशन तुम्हाला काय दिलेलं असेल त्याच्यामध्ये क्लासेसचा फक्त काय घ्यायचंय मिड व्हॅल्यू जी मिड व्हॅल्यू असेल ती म्हणजे xi तर त्याच्यावरून xi मिळेल fi दिलेला आहे xi चा एकदा स्क्वेअर करायचा त्याला fi ने मल्टिप्लाय करायचं मग काय मिळेल तुम्हाला समेशन fi into xi x बार म्हणजे अरिथमेटिक मीन कसं फाइंड करायचंय तर समेशन ऑफ fi into xi डिवाइडेड बाय समेशन ऑफ fi फक्त फाइंड टू xi फाइंड करावा लागतो कारण x बार म्हणजे काय असतो मीन आणि मीडियन ते फक्त काय करावं लागतं तुम्हाला कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करावी लागते त्याच्यावरूनच तुम्ही काय फाइंड करता तर मीडियन then coefficient of standard deviation. The relative measure corresponding to standard deviation is called coefficient of standard deviation. और काय जर तुम्हाला एक्झाम मध्ये विचारली डेफिनेशन आहे स्टँडर्ड डेव्हिएशनची कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन आणि कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स त्याच्यामध्ये ज्या सेकंड डेफिनेशन आहेत त्या लिहा किंवा दोन्हीही लिहिल्या तरी चालतील. द रेट ऑफ चेंज ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन द रेट ऑफ चेंज ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन with respect to mean is called as coefficient of standard deviation. म्हणजेच काय तर coefficient of standard deviation is equal to standard deviation divided by mean. स्टँडर्ड डेव्हिएशन कसं डिनोट करतो तर सिग्मा डिवाइडेड बाय मीन कशाने डिवाइडेड बाय एक्स बार त्याचे काय पाहिले आपण मेरिट्स. Easily it is observation if all the variables values are same then standard deviation 0. True or false मध्ये विचारतील if all the variable values are same then standard deviation is equal to 0. म्हणजे तुम्हाला डेटा सेट दिलेला आहे सपोज 3 3 3 3 3 जो डेटा सेट दिलेला आहे तो सगळा डेटा सेट काय आहे सेम आहे जर सेम असेल तर स्टँडर्ड डेविएशन नेहमी काय तो 0 किंवा तुम्ही एखादा एक्झाम्पल सॉल्व्ह करा
म्हणजे सेमच डेटा घ्यायचा त्याचा आणि त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन फाइंड आउट करायचा. Fourth, it is capable for further mathematical treatments, and fifth, it is less affected by extreme demerits. It cannot be calculated in open interval compared to other measures of dispersion. कोणते कोणते पाहिले आपण? स्टँडर्ड डेव्हिएशन ही जी मेथड आहे ती काय आहे? डिफिकल्ट आहे. It is not easy to understand. It is difficult to calculate. Next, variance. The square of standard deviation is called as variance. Variance म्हणजे काय? तर स्क्वेअर ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशनचा स्क्वेअर म्हणजे काय असणार? तर व्हेरियन्स. लास्ट, कोएफिशियंट ऑफ व्हेरियन्स म्हणजे काय? द स्टँडर्ड डेव्हिएशन पर युनिट व्हॅल्यू ऑफ मीन. The standard deviation per unit value of mean and it is measured in percentage is called as coefficient of variance. Coefficient of variation means CV. CV means not a resume. It's coefficient of variance. CV coefficient of variance is equal to standard deviation per unit value of mean. It is measured in percentage. 800. कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन आणि कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन फॉर्म्युले दोन्ही सेमच आहेत. फक्त काय आहे? कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन कशामध्ये मेजर केला जातो? पर्सेंटेज. आपण याच्यावरचे सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे इथं? फर्स्ट एक्झाम्पल आहे ते रेंज वरती. नेक्स्ट, मीन डेव्हिएशन, क्वार्टाइल डेव्हिएशन, स्टँडर्ड डेव्हिएशन. रेंज. फाइंड द रेंज ऑफ द गिवन डेटा 8, 9, 8, 10 and 11. डेटा काय दिलेला आहे? तर इथं रॉ डेटा दिलेला आहे. तर रॉ डेटामध्ये रेंजचा फॉर्म्युला मी काय सांगितलेलं? लार्जेस्ट व्हॅल्यू आणि स्मॉलेस्ट व्हॅल्यू त्यांचं काय करायचं? तुम्हाला डिफरन्स फाइंड आउट करायचं. रेंज म्हणजे काय? तर लार्जेस्ट व्हॅल्यू मायनस स्मॉलेस्ट व्हॅल्यू. लार्जेस्ट व्हॅल्यू कोणती आहे ते डेटा सेट मध्ये? तर 11 म्हणून लार्जेस्ट व्हॅल्यू काय आली? 11. स्मॉलेस्ट व्हॅल्यू कोणती आहे इथं? तर 8 आहे म्हणून स्मॉलेस्ट व्हॅल्यू काय आली? 8. मग रेंज इज इक्वल टू एल मायनस एस. तर फॉर रेंज इज इक्वल टू 11 मायनस 8. therefore range is equal to coefficient of range विचारली तर कशी फाइंड आउट आहे? तर coefficient of range is equal to L minus S upon L plus S. म्हणजे 11 minus 8 upon 11 plus 8 म्हणजे 3 divided by काय येणार आहे? 19. Coefficient of range. सेकंड काय आहे? कॅल्क्युलेट रेंज फ्रॉम द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. म्हणजे जी ग्रुपला डिस्ट्रीब्युशन सांगितले मेथड याच्यामध्ये एकच होती. नेक्स्ट कुठली होती? तर क्लासेस फक्त. साईज आणि नंबर दिलेत. साईज काय दिली? 62, 63, 63 to 66, 66 to 69, 69 to 72, 72 to 75, 5, 18, 42, 27 आणि 8. तर इथं काय करायचं? तर क्लासेस मध्ये दिलेलं असेल तर अप्पर क्लास लिमिट ऑफ द हायेस्ट क्लास. आता हायेस्ट क्लास कोणता आहे त्याच्यामध्ये? तर 72 to 75 हा काय चालला? हायेस्ट क्लास आहे. आणि हायेस्ट क्लास काय करायचं? तर अप्पर लिमिट. 72 हे काय झालं? लोअर लिमिट. एल म्हणजे लोअर लिमिट आणि यू म्हणजे अप्पर लिमिट. तर अप्पर लिमिट कोणता आहे? 75 म्हणून एल ची व्हॅल्यू काय मिळाली? 75. आणि सगळ्यात स्मॉलेस्ट किंवा लोएस्ट क्लास कोणता आहे इथं? 60 to 63. त्यातलं लोअर लिमिट घ्यायचं म्हणजे कुठलं येणार आहे? 60 लोअर लिमिट. therefore is equal to minus 75 minus 60 50. तुम्हाला कोएफिशियंट ऑफ रेंज विचारलं तर काय करणार? कोएफिशियंट ऑफ रेंज इज इक्वल टू एल मायनस एस अपॉन एल प्लस एस. म्हणजे 75 मायनस 60 डिवाइडेड बाय 75 प्लस 60 म्हणजे 15 डिवाइडेड बाय 135. हे एक्झाम्पल सगळे रेंज तुम्हाला
रेंज किंवा कोएफिशियंट ऑफ रेंज त्याच्यामध्ये दोन टाईप आहेत, रॉ डेटा आणि ग्रुप डेटा. ग्रुप डेटामध्ये एकच मेथड आहे कोणती, तर फक्त क्लासेस तुम्हाला दिलेले असतील, त्यातला फक्त लोएस्ट क्लास चेक करायचा, हायेस्ट क्लास मधलं अप्पर लिमिट आणि लोएस्ट क्लास मधलं लोअर लिमिट, आणि त्यांचं काय तुम्हाला डिफरन्स फाइंड आउट करायचं. नेक्स्ट आहे क्वार्टाइल डिव्हिजन. त्याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल आहे, find quartile deviation from the following distribution: 56, 48, 65, 35, 42, 75, 82, 60, 55, 50. पहिले काय करायचं, डेटा असेंडिंग ऑर्डरनी अरेंज करायचं. अरेंज का करायचंय तर तुम्हाला इथं काय सांगितलं, रॉ डेटा मध्ये डेटा अरेंज करायचे. का करायचे तर साइज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन आणि साइज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन, म्हणजे जे ऑब्झर्वेशन येईल तोच म्हणजे काय असणार तुमचं क्वार्टाइल डेव्हिएशन. फर्स्ट क्वार्टाइल असेल किंवा थर्ड क्वार्टाइल असेल. तर पहिला काय डेटा असेंडिंग ऑर्डरने अरेंज केलेला आहे, 35, 42, 48, 50, 55, 56, 60, 65, 75, 82. आणि n म्हणजे काय आहे तर टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. किती ऑब्झर्वेशन आहे तिथं 10, म्हणून यांची व्हॅल्यू काय लिहिली इथं 10 लिहिली. आता Q1 म्हणजे काय, साइज ऑफ n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन, म्हणजे साइज ऑफ 10+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. साइज ऑफ 11 बाय फोर्थ ऑब्झर्वेशन म्हणजे साइज ऑफ 2.75 ऑब्झर्वेशन. पण 2.75 हे काय आहे, डेसिमल मध्ये आहे, आपल्याला ते सॉल्व करावं लागेल. म्हणून काय करायचं, फर्स्ट सेकंड ऑब्झर्वेशन प्लस डेसिमल मध्ये काय येणार 0.75 ब्रॅकेट मध्ये काय येणार थर्ड मायनस सेकंड ऑब्झर्वेशन. आता असेंडिंग ऑर्डरने डेटा अरेंज केलेला आहे, त्याच्यामध्ये सेकंड ऑब्झर्वेशन कोणता आहे तर 42, म्हणून लिहिला 42 प्लस 0.75 bracket 48 minus 42. Therefore 42 plus 0.75 into 6. Therefore 42 plus 4.5 म्हणजे Q1 काय मिळाला 46.5 हा Q1. आता Q3 फाइंड करायचे, म्हणजे साइज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट n+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन, म्हणजे साइज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट 10+1 डिवाइडेड बाय फोर्थ ऑब्झर्वेशन. नेक्स्ट साइज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट 11 बाय फोर्थ ऑब्झर्वेशन, म्हणजे साइज ऑफ 3 इंटू ब्रॅकेट 2.75 ऑब्झर्वेशन. 2.75 हे ऑब्झर्वेशन फाइंड आउट नाही करायचं कारण थर्ड क्वार्टाइल आहे, म्हणजे तिथं 3 आहे, 3 नी पहिला मल्टिप्लाय करायचं. मग काय येणार साइज ऑफ 8.25 ऑब्झर्वेशन. आता हे डेसिमल मध्ये ते सॉल्व करायचं आपल्याला. तर 8 ऑब्झर्वेशन प्लस डेसिमल मध्ये काय येणार 0.25 into bracket 9th observation minus 8th observation, म्हणजे 65 plus 0.25 into bracket 75 minus 65. 65 plus 0.25 into 8 म्हणजे 65 plus 2.5, म्हणजे काय मिळेल फायनल आन्सर तुम्हाला Q3 is equal to 67.5. हा काय झाला क्वार्टाइल डिव्हिजन फॉर रॉ डेटा. नेक्स्ट काय पाहणार आहोत आपण तर स्टँडर्ड डिव्हिजन फॉर रॉ डेटा आणि ग्रुप डेटा.
त्याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल फाइंड स्टँडर्ड डेविएशन ऑफ द फॉलोइंग डेटा. डेटा काय दिलेला आहे 1 2 3 4 5 6 7 8 9. आता स्टँडर्ड डेविएशन मध्ये काय सांगितलं, जी सेकंड मेथड आहे तुम्ही ती अप्लाय करा एक्झाम्पल साठी. तो फॉर्म्युला काय टू समेशन एक्स डिवाइडेड बाय एस काय तर एक्स बार पहिला मीन फाइंड करायला लागतात, नंतर काय करावं एक्स लागेल म्हणजे काय करायला लागेल एक्स ची सम काय मिळेल तुम्हाला 45. एक्स आय ची सम याचा मीन, कारण मीन काय फाइंड करतात तर समेशन ऑफ एक्स आय डिवाइडेड बाय 9 काय मिळेल 5. मीन मिळाला. आता फॉर्म्युला मध्ये काय इथं मी फर्स्ट फॉर्म्युला यूज केलेला आहे. मायनस एक्स आणि एक्स आय मायनस इथं काय फाइंड करायला लागेल. आता मीन मिळाला 5 मिळाला म्हणजे एक्स आय मायनस एक्स बार. आता एक्स आयची फर्स्ट व्हॅल्यू काय 1, इथं 1 मायनस 5 म्हणजे मायनस 4. मीन डेविएशन बघा मध्ये मॉड्युलस मध्ये एक्स आय मायनस एक्स बार घ्यायचे. इथं मॉड्युलस मध्ये एक्स आय मायनस एक्स बार घ्यायचं नाही. जर निगेटिव्ह व्हॅल्यू आली तर काय ठेवायची, ती निगेटिव्हच ठेवायची. एक्स आय मायनस एक्स बार 1 मायनस 5 मायनस 4 2 मायनस 5 मायनस 3 मायनस 5 मायनस 2 4 मायनस 5 मायनस 1 5 मायनस 5 0 6 मायनस 5 1 7 मायनस 5 2 8 मायनस 5 3 9 मायनस 5 4. स्टँडर्ड डेव्हिएशन मध्ये एक्स आय मायनस एक्स बार ॲज इट इज ठेवायचा. मॉड्युलस कशामध्ये घ्यायचे, फक्त मीन डेव्हिएशन मध्ये मॉड घ्यायचे. आता काय करायचं, एक्स आय मायनस एक्स बार त्याचा स्क्वेअर करायचा. फक्त मायनस 4 चा स्क्वेअर 16 3 चा स्क्वेअर 9 2 चा स्क्वेअर 4 मायनस 1 चा स्क्वेअर 1 0 चा स्क्वेअर 0 1 चा स्क्वेअर 1 2 चा स्क्वेअर 4 3 चा स्क्वेअर 9 4 चा स्क्वेअर 16 आणि त्याची सम काय येणार समेशन एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 60. म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय सिग्मा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ समेशन एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइडेड बाय एन. इथे एन म्हणजे फक्त काय घ्यायचे टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, कारण डेटा काय दिलेला आहे रॉ डेटा. बाकी ठिकाणी काय घ्यायचे तुम्हाला समेशन ऑफ एफ आय म्हणजे फ्रिक्वेन्सीची सम जी असेल तीच काय असणार आहे तर एन असणार आहे. मग स्क्वेअर रूट ऑफ डिवाइडेड बाय 9 ती काय येणार 2.58 म्हणजे सिग्मा. Standard deviation of the following distribution. Expenditure and number of students. Expenditure काय 5 10 15 20 25 हे मोस्टली एक्झाम्पल विचारतात. नंबर ऑफ स्टुडंट 6 16 28 38 आणि 46. तर आता इथे काय एक्स आय दिलेला आहे 5 10 15 20 25. त्याची सम काय आहे 75. एफ आय काय आहे 6 16 28 38 46 एफ आय काय फाइंड केलं तर टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन म्हणजे टोटल फ्रिक्वेन्सी, कारण मीन फाइंड करण्यासाठी समेशन ऑफ एफ आय फॉर्म्युला 135. आता एफ आय इंटू एक्स आय काय फाइंड करायचं तर मीन समेशन एफ आय इंटू एक्स एफ आय इंटू एक्स आय फाइंड आउट करायची. त्याची नंतर आता 5 into 6 30 10 into 16 160 15 into 28 420 20 into 38 760 and 25 into 46 1150 and summation of fi into xi काय आला 2520. हा झाला fi into xi. पहिला मीन फाइंड करून घ्यायचा. मीन म्हणजे काय x बार is equal to summation of fi into xi divided by summation of fi.
2520 34 तो काय मिळाला 18.84 काय फाइंड करायचंय तर x i मायनस x बार कारण इथं पण फॉर्म्युला यूज केलेला आहे x i मायनस x बार तर x i ची फर्स्ट व्हॅल्यू मायनस x बार म्हणजे 5 मायनस 18.8059 परत 10 मायनस 18.8059 18.8059 20 minus 18.8059 and 25 minus 18.59 तुम्हाला काय मिळेल x i minus x बार तुम्हाला पण स्क्वेअर करून फक्त त्याची सम चालेल का नाही कारण आपण काय बघतोय हा अनग्रुपला डिस्ट्रीब्युशन मध्ये काय असतात करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सी म्हणून फ्रिक्वेन्सीने काय करायचं परत त्याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे समेशन f i into x i minus x बार ब्रॅकेट स्क्वेअर काय मिळाला 4598.9452 स्टँडर्ड डेव्हिएशन फॉर्म्युला काय आहे तर स्क्वेअर समेशन f in bracket x minus x bar divided by summation of f i म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 4598.9452 divided by 134 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 34.3204 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ काय मिळणार त्याचा 5.8583 हा काय मिळाला तुम्हाला स्टँडर्ड डेव्हिएशन देन थर्ड एक्झाम्पल फाइंड स्टँडर्ड डेव्हिएशन ऑफ द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन इथं काय दिलं नसेल ग्रुपला डेटामध्ये तर क्लासेस आणि फ्रिक्वेन्सीज असतील तुम्हाला त्याची काय घ्यावी लागेल आता मिड व्हॅल्यू घ्यावी लागेल क्लासेस काय दिले 0 to 10 10 to 20 20 to 30 30 to 40 40 to 50 आणि फ्रिक्वेन्सीज काय आहेत 14 23 27 21 आणि 15 काय घेतला बघा तिथं मिड व्हॅल्यू तर f i into x i ची मल्टिप्लिकेशन करतात त्यामध्ये म्हणून x i काय 5 15 25 35 45 आणि f i काय 14 23 27 21 आणि 50 आता काय फाइंड करायचे ही सेकंड मेथड आहे ही सेकंड मेथड बघा इझी आहे म्हणजे 4 to 5 कॉलम मध्ये काय होती ती कव्हर होती नंतर त्याच्या into x i पहिला घ्यायचा कारण f i into x i घेतल्यानंतर त्याच्यावरून तुम्हाला मीन मिळेल इथं मीन काय करतोय डायरेक्ट फॉर्म्युला मध्ये जी फर्स्ट आहे त्याच्यामध्ये मीन काय लागतं टेबल मध्ये कारण तुम्ही काय करता x i मायनस बार करता त्यामुळे तिथं मीन लागतो इथं फक्त काय f i into x i म्हणजे 5 into 70 15 into 23 340 25 into 27 675 35 into 21 735 आणि 45 into 15 675 तर समेशन काय मिळाली त्याची 2500 तर काय फाइंड करायचं तर x i चा स्क्वेअर म्हणजे 5 चा स्क्वेअर 25 15 चा स्क्वेअर 220 लास्ट काय 45 चा स्क्वेअर 45 चा स्क्वेअर काय मिळणार आहे 2025 आता x बार काय मिळाला समेशन ऑफ f i into x i डिवाइडेड बाय समेशन ऑफ f i ते काय मिळाले 2500 डिवाइडेड बाय 100 म्हणजे 25 मग आता स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय तर सिग्मा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ समेशन f i into x i स्क्वेअर डिवाइडेड बाय समेशन ऑफ f i मायनस x बार स्क्वेअर म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 78,500 divided by 100 minus 25 चा स्क्वेअर म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 785 minus 625 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 160 स्क्वेअर रूट ऑफ 160 काय मिळणार आहे तर 12.6491 हा काय मिळाला स्टँडर्ड डेव्हिएशन फॉर ग्रुप डिस्ट्रीब्युशन नेक्स्ट एक्झाम्पल आहे ते पण सेम आहे काय आहे तर ग्रुप डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यावरून तुम्ही काय करायचे क्लास इंटरवल x i f i x i स्क्वेअर f i into x i f i into x i स्क्वेअर आणि स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला घ्यायचा आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यूज काय करायचे पुट आउट करायचे काय झालं स्टँडर्ड डेव्हिएशन
तर व्हेरियन्स फाइंड व्हेरियन्स ऑफ द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन. पण व्हेरियन्सची डेफिनेशन काय आहे? द स्क्वेअर ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन. म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन पर्यंत ॲज इट इज सॉल्व करायचं आणि व्हेरियन्स इज इक्वल टू स्टँडर्ड डेव्हिएशन स्क्वेअर. फक्त जी व्हॅल्यू स्टँडर्ड डेव्हिएशनची मिळेल तिचं काय करायचं? स्क्वेअर. म्हणजे तुम्हाला काय मिळेल तिथं? व्हेरियन्स. इथं काय आहे? डेटा कुठला दिलेला आहे? अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनचा दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय असणार आहे? एक्स आय एफ आय. आता एफ आय इंटू एक्स आय करायचा. परत एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर आणि एफ आय इंटू एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर. कारण हा फर्स्ट फॉर्म्युला आहे. त्याच्यामध्ये एफ आयची सम काय मिळाली? तर 30. एफ आय इंटू एक्स आयची सम काय मिळाली? तर 420. एफ आय इंटू एक्स आय का लागतो? तर तुम्हाला काय फाइंड करायचे? एक्स बार म्हणजे मीन. आणि एफ आय इंटू एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर त्याची सम काय मिळाली? 1374. आता मीन कसा फाइंड करायचा? तर समेशन ऑफ एफ आय इंटू एक्स आय डिवाइडेड बाय समेशन ऑफ एफ आय. 420 डिवाइडेड बाय 30 म्हणजे काय मिळेल? 14. आणि स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय आहे? स्क्वेअर रूट ऑफ समेशन एफ आय इंटू ब्रॅकेट एक्स आय मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइडेड बाय समेशन ऑफ एफ आय. तर सिग्मा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 1374 डिवाइडेड बाय 30 म्हणजे सिग्मा काय मिळेल? 6.77. आता व्हेरियन्स म्हणजे काय? तर स्टँडर्ड डेव्हिएशनचा स्क्वेअर म्हणजे 6.77 चा स्क्वेअर काय मिळणार आहे? तर 45.8329. सपोज तुम्हाला विचारलं तर कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन. तर कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय आहे? द स्टँडर्ड डेव्हिएशन पर युनिट मीन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन डिवाइडेड बाय मीन. स्टँडर्ड डेव्हिएशन काय मिळालं आहे? तर 6.77 आणि मीन काय मिळालं आहे? तर 14. म्हणजे कोएफिशियंट ऑफ स्टँडर्ड डेव्हिएशन काय मिळेल? 0.4835. जर तुम्हाला विचारलं तर कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन तर स्टँडर्ड डेव्हिएशन डिवाइडेड बाय मीन इंटू 100 म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन काय मिळाला? 6.77. कोएफिशियंट ऑफ डेव्हिएशन तो काय? स्टँडर्ड डेव्हिएशन डिवाइडेड बाय मीन इंटू 100. स्टँडर्ड डेव्हिएशन काय मिळालेला आहे? 6.77 डिवाइडेड बाय मीन. मीन काय मिळाला आहे? 14 इंटू 100 म्हणजे काय येणार? 0.4835 इंटू 100 म्हणजे काय मिळेल? फायनल आन्सर 48.35. हा काय मिळेल? कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन. लास्ट आहे तो काय? मीन डिव्हिजन म्हणजे मीन डिव्हिजन अबाउट मीन फाइंड करायचा. मीन डिव्हिजन अबाउट मीडियन फाइंड करायचा. तर फर्स्ट एक्झाम्पल मध्ये काय? तर फाइंड मीन डिव्हिजन अबाउट मीन. जर मीन असेल तर पहिला डेटा काय करायचा? अरेंज केला तरी चालणार, केलं तर चालतं मीन मध्ये. पण मध्ये डेटा काय करायचा? असेंडिंग ऑर्डरनी अरेंज करूनच घ्यायचा. तर फर्स्ट काय? तर मीन डिव्हिजन. मीन डिव्हिजन अबाउट मीन आहे तर त्याचा फॉर्म्युला काय? समेशन मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवाइडेड बाय एन. इथं बघा मीन डिव्हिजन मध्ये मॉड घ्यायचे. तर एक्स बार म्हणजे काय असणार आहे? मीन. आणि एन म्हणजे काय? टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. ती किती आहेत? 7. तर मीन कसा फाइंड करणार? जेवढे ऑब्झर्वेशन दिलेले आहेत त्यांची सम घ्यायची आणि डिवाइड कशाने करायची? तर टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. म्हणजे काय मिळेल तुम्हाला? ते 46.71 42. आता एक्स आय दिला मॉडमध्ये एक्स आय मायनस एक्स बार फाइंड करायचा आणि त्यांची सम ती काय मिळेल? 50.2808. मीन डिव्हिजन अबाउट मीनचा फॉर्म्युला काय? तर समेशन मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवाइडेड बाय एन म्हणजे 50.2858 डिवाइडेड बाय 7. मीन डिव्हिजन अबाउट मीन काय मिळेल? 7.1836. सेकंड काय? मीनच आहे एक्झाम्पल हे सुद्धा. मीन डिव्हिजन अबाउट मीन. डेटा दिलेला आहे तो कोणता आहे? तो रॉ डेटा आहे. मग फॉर्म्युला समेशन मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवाइडेड बाय एन. एन म्हणजे टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. एक्स बार म्हणजे मीन. एन किती दिलेले आहेत ऑब्झर्वेशन? इथं 5. मीन एक्स बार कसा फाइंड केला? तर टोटल ऑब्झर्वेशनची सम केली. डिवाइड कशाने केलं? फक्त टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन. ते काय मिळाले? 10. म्हणजे एक्स आय लिहिला 7, 14, 9, 12, 8 आणि एक्स आय मायनस एक्स बार फाइंड केला. त्याची सम काय मिळाली? तर 12. मग मीन डिव्हिजन अबाउट मीन काय मिळाला? समेशन मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवाइडेड बाय एन म्हणजे 12 डिवाइड बाय 5 काय मिळालं? 2.4. सेकंड एक्झाम्पल काय होतं? कॅल्क्युलेट
तेव्हा कॅल्क्युलेट मीन डेविएशन अबाउट मीन आणि मीडियन म्हणजे एकाच एक्झाम्पल मध्ये मीन फाइंड करायचं आणि काय करायचं आहे मीडियन. पहिला मीन डेविएशन अबाउट मीन डेटा काय दिलेला आहे इथं अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनचं दिलेलं आहे म्हणजे तुम्हाला काय दिलंय फक्त ऑब्झर्वेशन आणि काय दिलं त्याच्या कॉरेस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज दिलीत. मग त्याचा फॉर्म्युला काय मीन डेविएशन अबाउट मीन साठी तर समेशन एफ आय मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवायडेड बाय समेशन ऑफ एफ आय. तर एक्स बार म्हणजे मीन तो काय आहे समेशन ऑफ एफ आय इंटू एक्स आय डिवायडेड बाय समेशन ऑफ एफ आय. तर एक्स आय तुम्हाला दिलेला आहे 3, 4, 5, 6, 7, 8 आणि एफ आय काय दिलाय 4, 9, 10, 8, 6, 3. आता एक्स आय एफ आय इंटू एक्स आय फाइंड करायचे त्याची सम काय मिळाली 212. समेशन ऑफ एफ आय काय मिळालेले आहे 40. आता मॉड एक्स आय मायनस एक्स बार फाइंड करायचं त्याच्यानंतर एफ आय इंटू मॉड एक्स आय मायनस एक्स बार त्याची सम काय मिळाली 47.8 म्हणजे मीन काय मिळाला 5.3. The mean deviation about mean चा फॉर्म्युला काय समेशन एफ आय मॉड एक्स आय मायनस एक्स बार डिवायडेड बाय समेशन ऑफ एफ आय म्हणजे 400 समेशन एफ आय इंटू मॉड एक्स आय मायनस एक्स बार तो काय मिळाला 47.8 डिवायडेड बाय 40 म्हणजे काय मिळेल तुम्हाला 1.195 हा काय झाला डेविएशन अबाउट मीन. सेकंड काय फाइंड करायचं आहे मीन डेविएशन अबाउट मीडियन. मीन डेविएशन अबाउट मीडियन मध्ये एफ आय इंटू एक्स आय फाइंड करायची गरज नाही कारण इथे काय लागतो मीडियन मध्ये फक्त कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी म्हणजे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन एन बाय टू तुम्ही चेक करता त्याच्या करस्पॉन्डिंग जो एक्स आय असेल तो म्हणजे काय असतो इथं मीडियन असतो. तर डेली एक्सपेंडिचर काय दिले 3, 4, 5, 6, 7, 8. नंबर ऑफ स्टुडंट काय दिले 4, 9, 10, 8, 6, 3. आता समेशन ऑफ एफ आय काय आली 40. तर कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायची कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीचा टेबल प्रिपेअर केला. आता तो काय करायचा मीडियन इज इक्वल टू एन बाय टूथ ऑब्झर्वेशन म्हणजे 40 बाय टूथ ऑब्झर्वेशन म्हणजे 20 ऑब्झर्वेशन हे कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये चेक करायचे इक्वल टू ऑर ग्रेटर दॅन. इक्वल टू आहे का 20 नाहीये तर 20 पेक्षा जे ग्रेटर दॅन कोणते आहे 23. मग 23च्या करस्पॉन्डिंग एक्स आय कोणता आहे म्हणजे डेली एक्सपेंडिचर तर 5 आहे म्हणून मीडियन काय मिळाला इथं 5 मिळाला. आता हा फक्त मीडियन झाला. आता काय फाइंड करायचंय मीन आता तुम्हाला टेबल पहिला प्रिपेअर करायचा म्हणजे एक्स आय एफ आय नंतर काय असेल मॉड एक्स आय मायनस मीडियन त्याच्यानंतर एफ आय मायनस मीडियन मॉड एफ आय इंटू एक्स आय मायनस मीडियन काय मिळाला. फॉर्म्युला मध्ये काय येणार मीन डेविएशन अबाउट मीडियन इज इक्वल टू समेशन एफ आय मॉड एक्स समेशन ऑफ एफ आय मॉड एक्स आय मायनस मीडियन डिवायडेड बाय समेशन ऑफ एफ आय काय मिळाला 46 डिवायडेड बाय 40 म्हणजे 1.15. मीन डेविएशन अबाउट मीडियन काय मिळाला 1.15. युनिट संपलेला आहे. स्टॉप द लेक्चर.